तर मित्रांनो, आता आपण बाईक घ्यायला आलोय आणि बाईक आपली पूर्ण सजवलेली आहे आणि कपड्याच्या खाली बाईक आहे आपली. आणि प्रणील आणि शेऊ इथे उभे आहेत दोघे जण. आणि अजून मम्मीला आणि मी हे ना बोलवलेलं नाही आहे राणीला, त्या उभ्या आहेत. त्याच्यापैकी तुला कुठली गाडी आवडली? कुठली? एकदम कोपऱ्यातली? तुला कुठली? सर्वांचं नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे ब्लॉगर निखिल म्हात्रे. आणि आपण खूप दिवसापासून गायब होतो युट्यूबवर. त्याचं कारण म्हणजे घराचं काम चालू आहे, तर त्यामुळे व्हिडिओ बनवायला भेटत नव्हतं. सध्या आपण आंबेगावला राहत होतो, तर आता रामवाडीतलं जे घर आहे जुनं, ते रिनोव्हेशन करतोय. आजची व्हिडिओ ही खूपच खास व्हिडिओ आहे आणि मी खूप एक्सायटेड आहे. आणि तुम्ही कशा एक्सायटेड आहात का? येस येस येस. हा आहे प्रणील, याला तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असाल. मम्मी, राणी आणि इकडे आहे चैताली. तर आम्ही चाललेलो आहोत पनवेलला. तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरनं कळलंच असेल की आपण आता कुठे चाललो आहोत. तर पनवेलला आपण सुझुकीच्या शोरूम मध्ये चाललेलो आहोत. आणि आपली जी जुनी बाईक होती थंडरबर्ड, ती आपण सेल केलेली आहे, विकलेली आहे. तिने आपल्याला 9 वर्ष चांगली साथ दिली आणि खूप साऱ्या व्हिडिओज आपण तिच्या सोबत बनवलेल्या. तर आपण आता सुझुकीच्या शोरूम मध्ये चाललो आहोत आणि नवीन गाडी कोणती घेणार आहोत, तर आता ते तिथे गेल्यावरच तुम्हाला सांगूया. तर मी एक्सायटेड आहे. तुम्ही पण व्हिडिओ मध्ये शेवटपर्यंत बनत राहा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आता खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतोय, त्यामुळे जरा मागच्या पण व्हिडिओज बघायला चालू करा. त्याच्यामुळे रिकमेंडेशन मध्ये ही व्हिडिओ सुद्धा येईल. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि गाडी कशी वाटते त्याच्याबद्दल पण सगळ्यांनी कमेंट करा. आणि आपल्या थंडरबर्ड बद्दल तुम्हाला काय तुम्हाला काय वाटतं ते पण तुम्ही कमेंट मध्ये सांगा. तर चला आता बघूया. आपण ताऱ्याला पोहोचलोय सध्या आणि हा करणारा किल्ला मस्त दिसतो आणि आकाश एकदम निळं दिसतंय. मेन म्हणजे काय की मम्मीने आणि राणीने गाडी बघितलेली नाही आहे. चिनूला गाडी माहिती आहे आणि चैताली माझ्यासोबत आलेली आणि आम्ही बुक करून गेलेलो गाडी. तर आज डिलिव्हरी आहे गाडीची. वाजलेले आहेत सध्या 3:30. येता येता संध्याकाळ होईल. मावशीला पण गाडी दाखवायची आहे, पण तिला आता व्हिडिओ मधनच दाखवायची की डायरेक्ट जाऊन सरप्राईज द्यायचा हे बघूया. रिॲक्शन अशा एकदम कॅप्चर करता आल्या जर सरप्राईज दिला असतं तर. थंडरबर्ड ही माझी पहिली गाडी होती आणि तिच्यासोबत माझ्या खूप इमोशन जुळलेले आहेत. कारण की तिने खूप साथ दिली, म्हणजे कुठे कुठे गाडी घेऊन गेलो ना आम्ही. आणि काय असायचं की गाडी जर तुम्ही बाईक घेताय तर तिला जर सर्व्हिसिंग करताय ना, तर ती गाडी तुम्हाला गाडी तुमची ती व्यवस्थित राहणार. अजूनपर्यंत त्याची कंडिशन एकदम चांगली आहे. आणि मी एकटाच असल्यामुळे 2-2 बाईक ठेवून काय करायचं, हा एक प्रश्न होता. आणि थंडरबर्ड माझी पहिली गाडी. त्यावेळेस थंडरबर्ड घ्यायला गेलो त्यावेळेस मी एकटाच होतो आणि माझ्यासोबत होता प्रतीक म्हात्रे, माझा कझिन छोटो म्हात्रे. आणि आज पूर्ण पंटर गँग आहे आमची सगळी. कोण एक्साइटेड दिसत नाही वाटतं. मी एकटाच काहीतरी करा सांग. कसं वाटतं तुम्हाला? आपण आता पोहोचलेलो आहोत पनवेल मध्ये, एंट्री केलेलं आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे. एक्साइटेड पण आहे आणि थोडासा नर्वस पण आहे. तुला माहितीये का नर्वस आहे ते? आता काय करायचं पण काय ना. तर मित्रांनो, आता आपण बाईक घ्यायला आलोय आणि बाईक आपली पूर्ण सजवलेली आहे आणि कपड्याच्या खाली बाईक आहे आपली. आणि प्रणील आणि शेऊ इथे उभे आहेत दोघे जण. आणि अजून मम्मीला आणि मी हे ना बोलवलेलं नाही आहे. कुठे आहेत त्या? कधी येतील? त्या उभ्या आहेत. त्याच्यापैकी तुला कुठली गाडी आवडली? कुठली? एकदम कोपऱ्यातली? तुला कुठली? पण आपली गाडी कुठली असेल? तुला काय वाटतं? कलर बघितल्यानंतर तुम्हाला एकदम असा हायलाइट शॉक होईल. यार कसली गाडी. कुठली? ती तिकडची. कुठली गाडी आहे? राणीला आवडली ही गाडी. राणीला ही गाडी आवडली. चिनू, राणीला ही गाडी आवडली. नीट हो ना ते मग.
जाऊ दे काय. ओके. हा, तर आता आपण गाडी स्टार्ट करून बघूया. सुनो. हा हा, मित्रांनो कशी वाटते तुम्हाला गाडी? गाडीचं इग्निशन पण चालू केलं आपण. मस्त एकदम. हा मी उभा राहतो इकडे इकडे. I can hear the demons call when they do what they do, and now I feel like taking off, find a place with a view. The pain is never gonna stop if it's controlling you. I know that time can heal it all, I just gotta get through. I just gotta get through, I just gotta get through. Cause I feel like taking off, find a place with a view. The pain is never gonna stop if it's controlling you. I know that time can heal it all, I just gotta get through. Sometimes I feel like all is lost, but I know it's not true. I wanna put up all my walls cause I'm not in the mood, but then I cut myself. त्याने कुठे नाही मस्त वाटते. कलर आम्ही आधी येल्लो घेतला होता कलर, पण मला बघितलं तेव्हाच की एकदम भारी वाटत होती. आणि आता माझ्या चेहऱ्यावरती तुम्ही बघत असाल. I've been searching for a purpose, I hope it's worth it. This society is really trying me. Ain't no hide and seek, I hide to be far from anxiety. I need my space, I need my privacy. I need some silence, please, you're all too loud. You don't speak quietly, opinions violently thrown across every surface. It makes me nervous. Is the world honestly burning? That's all I'm learning. Hope that we can make a turn and start reversing all our minds and put the work in. We got some work, man. I can hear the demons call when they do what they do, and now I feel like taking off, find a place with a view. The pain is never gonna stop if it's controlling you. I know that time can heal it all, I just gotta get through. I just gotta get through, I just gotta get through. Cause I feel like taking off, find a place with a view. The pain is never gonna stop. मित्रांनो, बाईक डिलिव्हरीची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर बाईक कशी वाटली ते सुद्धा सांगा. आणि पुढे येणारे कॉन्टेंट हे ह्या बाईकबरोबर असणार आहेत, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडत असतील तर आपल्या फॅमिली अँड फ्रेंड्सपर्यंत शेअर करा, जेणेकरून मलासुद्धा सपोर्ट मिळेल तुमच्याकडनं. व्हिडिओ आवडले असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा. चला भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओज बघत राहा आणि सपोर्ट करा. I'm not gonna give in, take a last shot, Michael J. Win. No, I'm not a robot, I'm in my own skin. Never get lost when thoughts pull you in. I miss the old you, we died with a purpose. All the energy around me felt nervous, scared I would pop out fast to the surface. Had to cut it off before you made me worthless. Torn apart, I've been torn and scarred. I had a given art, but now I'm thinking smart. I'm keeping up my guard, I'm hiding every card. A royal flush of love, you never